मंडळी आज दुपारी मस्त तयारी करून रेडी झालेलो आणि दिव्या ताई घेऊन कुडाला जायचं होतं कारण यांका कोल्ड्रिंक्समध्ये न्यायचं होतं आणि यांची फरमाईश सुद्धा साधी नाही होती. आज यांका सीताफळाचा मिल्कशेक ट्राय करूचा होता आणि सीताफळाचा मिल्कशेक कुडामध्ये एकाच ठिकाणी तुमका मिळताला त्या म्हणजे समर्थ कोल्ड्रिंक्स. यांचा लोकेशन असा कुडा लक्ष्मी नक्षत्र टॉवरच्या करेक्ट शेजारी आणि सिंधुदुर्ग बँक शाखेच्या करेक्ट समोर. मेन्यू कार्ड घेतल्याने आणि सगळ्यात पहिला यांनी फालुदा ऑर्डर केल्याने एकदम जबरदस्त गार्निशिंग सोबत आपल्या समोर होता ह्या असा पिस्ता फालुदा आणि ह्या असा रॉयल फालुदा. दिव्याताईन आमच्या रॉयल फालुदा ऑर्डर केलेला आणि गौरीन करेक्ट पिस्ता फालुदा सांगितलेला आणि दोघांची टेस्ट एकदम अप्रतिम होती. आणि फक्त आईस्क्रीम्स आणि बाकीचे आयटम्सच नाही तर यांच्याकडे तुमका फ्रेश फ्रूट्स अवेलेबल असत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेल्दी म्हणजे अवाकाडो सारखे फ्रूट आणि कलिंगड तर यांच्याकडे नेहमीच अवेलेबल असतं. सीझन प्रमाणे येणारे फ्रूट सुद्धा तुमका यांच्याकडे अगदी फ्रेश मिळून जाते. त्यानंतर मंडळी ज्या आयटमसाठी आम्ही स्पेशली इकडे इलेलो होतो म्हणजे सीताफळाचा मिल्कशेक. टेस्टचा तर विषयच नाही, सोबतच यांच्याकडे अवाकाडो मिल्कशेक आणि सर्व प्रकारचे फ्रेश ज्यूस असत ते तुमका मिळून जातले. त्यानंतर मंडळी अजून एक स्पेशालिटी म्हणजे टेंडर कोकोनट. मंडळी शहाळ्याच्या पाण्याची एक वेगळी टेस्ट यांच्याकडे तुमका अनुभव मिळते आणि याच्यासाठी यांच्याकडे नेहमीच गर्दी असता. याच्यासोबतच मंडळी तुमच्यासाठी सर्व प्रकारचे आईस्क्रीम्स, त्यानंतर कॉकटेल, फालुदा, मॉकटेल आणि कुडा एसटी स्टँड पासून अगदी जवळ असल्यामुळे फाइंड आउट करूक सुद्धा एकदम सोपे असा. त्यानंतर मंडळी सर्व प्रकारचे फ्रोझन आयटम्स जसं की मशरूम, बेबी कॉर्न्स, त्यानंतर ग्रीन पीज सोबतच फ्रेंच फ्राईज हे देखील तुमका यांच्याकडे मिळून जातील. गाईच्या फ्रेश चिकापासून बनवलेलो खरवस सोबतच चिक जरी हवा असलो तरी तो देखील तुमका मिळून जातो. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे बॉटल ज्युसेस, कॅन ज्यूस या देखील तुमका यांच्याकडे अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे ड्राय फ्रूट्स आणि चितळ्यांचे सर्व प्रोडक्ट तुमका यांच्याकडे अवेलेबल असतात. सोबतच मंडळी कुडामधील हिंदू कॉलनी म्हणजे डॉक्टर्स एरिया जिकडे सर्व नामांकित हॉस्पिटल असतात. तर तुमका इमर्जन्सीच्या वेळी नारळ पाणी, फ्रेश ज्यूस वगैरे हवा असला तर त्याची देखील सर्व्हिस हे प्रोव्हाइड करतात कारण यांचा समर्थ ज्यूस सेंटर अँड आईस्क्रीम ह्या देखील शॉप इकडे असतात. लोकेशन असा कुडा हिंदू कॉलनी, निगुडकर हॉस्पिटल कॉर्नर. तर मंडळी फ्रेश ज्यूस असंदे, फ्रेश फ्रूट्स असंदे किंवा आईस्क्रीम असंदे नक्की व्हिजिट करा समर्थ कोल्ड ड्रिंक्स.